हा सामना तीन षटकांचा असेल। दोन्ही संघाच्या संघनायकांना विनंती असेल, या ठिकाणी आपण पाहतोय पेट्रीगावचे पांडुरंग मोरे हे देखील उपस्थित आहेत, त्यांचं देखील या स्पर्धेच्या माध्यमातून सरसे सरसे स्वागत करतो। त्याचबरोबर कासानी संघ देखील या ठिकाणी उपस्थित झालाय, त्यांचं देखील या स्पर्धेच्या माध्यमातून सरसे सरसे स्वागत करतो। त्याचबरोबर आलेल्या सर्व क्रिकेट रसिकांचं, सर्व क्रिकेट प्रेक्षक मायबाप्यांचं, सर्वांचं या स्पर्धेच्या माध्यमातून सरसे सरसे स्वागत करतो। आणि सर्वांना, सर्व खेळाडूंना विनंती असेल, ज्या वेळेला तुम्हाला मेन ऑफ द मॅचचं टी शर्ट मिळतंय, ते टी शर्ट घालूनच आपण मैदानाचा आतमध्ये खेळायचं आहे, नाहीतर तुम्हाला दोन धावांची पेनल्टीज दिली जाईल। त्या संघाला विनंती असेल याची सर्वांनी नोंद देखील घ्यायची आहे। पंचांचा निर्णय अंतिम असेल, पंचांचा निर्णय तुम्हाला मान्य करावाच लागेल। जो पंचांची हुद्दच घालेल त्याला या स्पर्धेच्या स्पर्धेमधून त्या संघाला बाद करण्यात येईल, याच्याकडे देखील सर्वांनी लक्ष दक्षता घ्यायची आहे। चला पारंबे संघाचा बारावा खेळाडू आणि बामडोली संघाचा बारावा खेळाडू, बामडोली संघाचा बारावा खेळाडू, जर तुमचा एक चेंडू फेकेपर्यंत जर बामडोली संघाचा बारावा खेळाडू आला नाही तर तुम्हाला दोन धावांची पेनल्टी दिली जाईल। बामडोली संघ, माझा आवाज जर तुमच्यापर्यंत पोहोचत असेल तर तुमचा बारावा खेळाडू आमच्यापर्यंत पोहोचवायचा आहे, विनंती असेल। चला बामडोली संघाचा स्ट्रायकर जोडी आमच्यापर्यंत नाव पोहोचवायचे आहेत, विनंती असेल। जोपर्यंत तुमची बॅटिंग आहे तोपर्यंत तरी तुमचा बारावा खेळाडू येणं गरजेचं असेल। चला फलंदाजी करताय म्हटल्यानंतर तुमच्याकडे अतिरिक्त खेळाडू आहेत मित्रांनो, विनंती असेल। पहिला चेंडू घेऊन निघालाय विजय चव्हाण, फुल टॉस चेंडू, फुल टॉसला फिरकावून दिलाय, चेंडू जातो स्क्वेअर लेन रिजन मध्ये, बिग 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 षटकार, ब्रँडेड षटकार येतोय। पहिल्या चेंडूवरती मोहर चढवली जाते, विजय चव्हाण वरती पहिल्या चेंडू वरती आक्रमक दाखवलं जाते। राकेशच्या बॅट मधून पहिला षटकार आलाय, स्ट्राइक वरती आपण पाहतोय राकेश, नॉट स्ट्राइकला आपण पाहतोय युवराज। आणि ज्या पद्धतीने जर पाठीमागच्या मॅच मध्ये राकेशने आपल्या नावाला चांगली खेळी केली नव्हती, पहिल्या चेंडूवरती गोल्डनचा शिकार ठरला होता, परंतु या मॅच मध्ये पहा पहिल्या चेंडूवरती षटकार खेचला, याला पुन्हा एकदा अकूट टप्प्याचा चेंडू चेंडूला फिरकावून दिलाय। ते मात्र क्षेत्ररक्षक आहे, फेकी करेल तोपर्यंत एक धावचा प्रयत्न, दुसऱ्या धावचा प्रयत्न केला जातोय, परंतु दोन्ही फलंदाज एकमेकांना थांबवतायत, चांगली रनरेटी आखतायत। एका धावीने धावफलक पुढे जाते, धावफलक जाऊन पोहोचले तब्बल सात आकड्यावरती, सात धावा धावफलकावरती आतापर्यंत लागलेत। स्ट्राइक एंडला आपण पाहतोय राकेश, नॉन स्ट्राइकला आपण पाहतोय युवराज, राकेशच्या बॅट मधून एक षटकार जरूर आलाय। पुन्हा एकदा गोलंदाजी मार्क वरती विजय चव्हाण निघालाय, एक मोठं नाव, त्याला पहा कमबॅक केलंय, अकूट टप्प्याचा चेंडू ठेवला होता, थोडा सुलोवर पतीचा चेंडू पाहायला मिळाला, बोटांची जादू मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळाली, आणि ते मात्र कमबॅक केलंय। आणि का कमबॅक करू नये, कारण एक मोठं नाव आहे टेनिस क्रिकेटच्या पटलावरती, सुमित ढेकळे, एक क्रिकेटचा बाहुबली म्हटला जातो, त्याच्या बरोबर हा क्रिकेट देखील खेळलाय, त्याच्याकडून क्रिकेटचे धडे देखील शिकलाय, म्हणूनच की काय एक मोठं नाव आहे। आणि अप्रतिम गोलंदाजी करतोय, याला पहा कार्पेंटच्या साईने चेंडू जातोय मिड विकेट रिजन मध्ये, ते मात्र क्षेत्ररक्षक आहे, फेकी करेल तोपर्यंत अजून एक धाव धावफलकावरती अंकित केली जाईल। जर आपण पाहिलं तर लक्ष्मण शेडगे त्या ठिकाणी होता, अतिशय चांगलं क्षेत्ररक्षण त्याच्या माध्यमातून पाहायला मिळालं, खास 300 किलोमीटरचा प्रवास करून लक्ष्मण शेडगे आज आपल्या गावासाठी आपल्या संघासाठी मैदानाच्या आतमध्ये पाहतोय। पुन्हा एकदा विजय चव्हाण निघालाय, यावेळेला स्लोअर पतीचा चेंडू, बॅटची एच लागली की काय, थोडीशी हलकीशी अपील केली जाते, परंतु पंचांनी अपील फेटाळून दिले, डॉट डिलिव्हरी निर्धाव चेंडूची सांगता पाहायला मिळते। पाठीमागच्या मॅच मध्ये देखील जांभूळ मोरे विरुद्ध गोलंदाजी करत असताना विजय चव्हाण अशाच प्रकारची गोलंदाजी करत होता, एखादा चेंडू गतीमध्ये फेकायचा तर एखादा चेंडू स्लोअर पद्धतीचे फेकायचा, आणि या मॅच मध्ये देखील पहा तेच पाहायला मिळते। पुन्हा एकदा गोलंदाजी मार्गवरती निघालाय, याला पहा डान्सिंग द विकेट, पुढे मारण्याचा प्रयत्न, नो लाइन्स मध्ये चेंडू पडतो, चेंडू जातो वन बाउन्स टू बाउन्स सीमारेषेच्या पलीकडे, चार धावांसाठी फरार। आणि हीच पॉवर प्लेच्या षटकामध्ये मजा असते मित्रांनो, कारण सर्कलच्या आतमध्ये
खेळाडू असतात, फक्त दोन खेळाडू सर्कलच्या बाहेर असतात आणि फलंदाजाला हीच एक मेजवानी असते की थोडासा मोठा फटका मारला तर तुमचा चेंडू सीमारेषेच्या पलीकडे जाऊ शकतो आणि तेच आपल्याला पाहायला मिळाला राकेशच्याच बॅट मधून. एक षटकार एक चौकार त्याच्या बॅट मधून आलाय. राकेशच्या वैयक्तिक 11 धावांवरती खेळतोय. संघाची धावसंख्या जाऊन पोहोचली तब्बल 12 या आकड्यावरती. 12 धावा धावपळकावरती लागलेत. 3 षटकांचा खेळ आहे म्हटल्यानंतर कुठेतरी मोठमोठे फटके मारणे गरजेचं असेल बाबनोली संघाला तर कुठेतरी कमी धावा देणं गरजेचं असेल पारंबे संघाला. 12 धावा धावपळकावरती आलेत. टेनिस क्रिकेटमध्ये 12 धावा म्हणजे अवघड झालं प्रतिस्पर्धींवरती, कारण जर पॉवर प्लेच्या षटकामध्ये तुम्ही 12 ते 14-15 धावा आणता तर एक चांगली धावसंख्या तुमची उभारू शकता. नवीन फलंदाज गोलंदाजी मार्गवरती योगेश आलाय. योगेश शिर्गे योगी या नावाने प्रसिद्ध आलेला एक चांगलं व्यक्तिमत्व, एक योगेश निघालाय गोलंदाजी मार्गवरती. पंचांच्या अगदी डाव्या बाजूने गोलंदाजी करतोय. त्याला 5 चेंडू हवेत आहे. डीप विकेट रिजन मध्ये चेंडू आहे. तिथे मात्र क्षेत्ररक्षक आहे. अतिशय चांगला नागेशने झेल पकडला आणि ते मात्र युवराजची खेळी संपुष्टात. युवराज बॅक टू पेव्हिलियन, माफ करा, लक्ष्मण शेडगेने चांगला झेल पकडला. खास गावावरून आलाय, 300 किलोमीटरचा प्रवास करून आलाय, आज सकाळीच आलाय आणि चांगला झेल त्याच्या माध्यमातून देखील पाहायला मिळतोय. आणि का मी गावावरून आलोय याचं उत्तम उदाहरण मैदानाच्या आतमध्ये लक्ष्मण शेडगे देतोय. युवराजला माघारे परतवलंय. पहिल्याच चेंडूवरती योगेशने. योगी एक मोठं नाव आहे, एक हसतमुख सारखा चेहरा असतो आणि आपल्या गोलंदाजीच्या जोरावरच कित्येक काळ संघाला विजय देखील मिळवून दिलाय. आज पहिल्याच चेंडूवरती युवराजला माघारी पाठवलंय. अजूनही संघाचा राकेश मात्र मैदानाच्या आतमध्ये टोकून बसला. पहा स्वतः गिरकी घेतले, चेंडूला सरळ सीमारेषेच्या पलीकडे फेकून दिलाय. स्क्वेअर लाईन रिजन मध्ये 6-6-6-6 धावांसाठी राकेश ब्रँडेड षटकार येतोय. 18 धावा धावपळकावरती लागलेत आणि ज्या पद्धतीने जरी आमच्या संघाची विकेट जरी गेली असली तरी मला काही फरक पडत नाही, माझ्यावरती कोणतंही दडपण नाही, मी माझा खेळ दाखवणार हे राकेश दाखवून देतोय. पहा पहिल्या मॅच मध्ये शून्यावरती बाद झाला होता परंतु या मॅच मध्ये बरसला गेलाय. याला 5 चेंडू हवेत आहे. झेलची संधी आहे. इथे मात्र थोडीशी चुकी पाहायला मिळते. एक धाव पूर्ण केली जाते, दुसऱ्या धावाचा प्रयत्न केला जातोय की काय, परंतु इथे मात्र थांबवलं जाते. दोन्ही खेळाडू वरती दाखवतायत एकमेकांचं जजमेंट चांगलं आहे आणि धाव फलक जाऊन पोहोचलंय तब्बल 19 आकड्यावरती. राकेशचं मी कौतुक करेन. आतापर्यंत त्याच्या बॅटमध्ये 2 षटकार आणि 1 चौकार देखील आलाय आणि वैयक्तिक 18 धावांवरती खेळतोय. पाठच्या मॅच मध्ये गोल्डन डकचा शिकार ठरला होता परंतु या मॅच मध्ये प्रेक्षकांची मन मात्र राकेशने जिंकलेत. पुन्हा एकदा गोलंदाजी मार्गवरती सज्ज होतोय. याला पाप बॅकफुटला गेलाय, पंच केलाय, पाठीमागच्या दिशेला चेंडू जातोय. एक धाव अजून अंकित केली जाईल. 20 धावा धावपळकावरती आतापर्यंत लागलाय. दुसरं षटक मार्गस्थ आहे आणि राकेशचा जर विचार केला तरी जरी तो पाठीमागच्या मॅच मध्ये फलंदाजी करत असताना चांगली फलंदाजी करू शकला नाही परंतु गोलंदाजी चांगली केली आणि गोलंदाजीच्या जोरावरच बाबनोली संघ विजय झाला आणि पाठीमागच्या मॅच मध्ये राकेश मात्र मॅन ऑफ द मॅचचा मानकरी देखील ठरला होता. आणि आता पहा फलंदाजी करत असताना चांगली फलंदाजी देखील करतोय. योगेश आहे गोलंदाजी मार्गवरती. पहिल्या चेंडूवरती विकेट देखील मिळवली परंतु दुसऱ्या चेंडूवरती षटकार आलाय. 4 चेंडूंचा खेळ समाप्त झाला. याही चेंडूला मोठा फटका आला होता परंतु चेंडू पाठीमागच्या दिशेला जातोय. डी झोन मध्ये चेंडू जातोय. एक धाव अंकित केली जाईल. एका धावीने धावफलक पुढे जाते. धावफलक जाऊन पोहोचतो तब्बल 21 आकड्यावरती. 21 धावा धावपळकावरती लागलेत 1 विकेटच्या मोबदल्यामध्ये. पहिल्या षटकामध्ये 12 धावा जरूर आल्या होत्या. त्यानंतर योगेश आलाय. योगेशने देखील पहिल्या चेंडूवरती विकेट देखील मिळवली होती परंतु राकेश मैदानाच्या आतमध्ये सीमारेषेला आग लावतोय, आपली बॅट तळपावतोय आणि राकेश नावाचं वादळ मात्र मैदानाच्या आतमध्ये गोंगवताना पाहायला मिळते.
यावेळेला पहा वाईड बॉलचा इशारा येतोय. फलंदाज पहा त्याचा डान्स बदली करण्याचा प्रयत्न करतोय. गोलंदाजाचं चमकवण्याचं काम करतोय. थोडस डान्स बदलला जातोय. 22 धावा धावपळका वरती लागलेत. 22 धावा धावपळका वरती लागलेत. याला पहा चेंडू हवेत आहे. उंची जास्त लांबी कमी. चेंडू खाली क्षेत्ररक्षक जागतोय. इथे मात्र पहा एका हातामध्ये झेल पकडला जातोय. स्ट्राइक देखणार झेल सचिन शेडगेच्या माध्यमातून पकडला जातोय. इथे मात्र फलंदाज बॅक टू पेल परतीच्या दिशेला तंबूच्या आसऱ्याला येतोय. पहा काय झेल पकडलाय. लाजवाब वा भाई वा. कौतुक करेन मी सचिनचं. लाजवाब झेल शेवटपर्यंत चेंडूवरती नजर ठेवली. आणि एक सचिन सुद्धा एक समालोचन आहे आणि तो सातत्याने सांगत असतो की क्रिकेट म्हटलं की मित्रांनो पकडू. परंतु इथे मात्र थोडासा बदल केला जातोय. स्वतः आला होता गोलंदाजी मार्क वरती. परंतु त्याला माहित आहे की सूर्यकांत गोगावले एक तेज तर्रार गोलंदाज आहे. तो चांगली गोलंदाजी करू शकते. म्हणूनच की काय मला इथं थोडंसं थांबावं लागल. गोलंदाजीमध्ये फेरबदल केला जातोय. सूर्यकांत गोगावले गोलंदाजी मार्क वरती आलाय. तेज तर्रार गोलंदाज रफ्तारचा राजा सूर्यकांत गोगावले गोलंदाजी मार्क वरती निघालाय. पारंबे संघाचा शिवतेच संघाचे एक्सप्रेस जरी म्हटलं तरी चालेल. रफ्तारचा राजा सूर्यकांत गोगावले निघालाय गोलंदाजी मार्क वरती. पहा त्याचा रन जर पाहिला आपण तर अगदी 20 ते 25 धावांचा रनअप आहे. अगदी पंचांच्या डावे बाजूने गोलंदाजी करेल. राईट अर्म ओव्हरचा मारा करतोय. यावेळेला पहा तेज तर्रार गोलंदाज. पॅडलँडची गोलंदाजी एक धावांकित केली जाईल या चेंडूवरती. धावपलका वरती जातो. धावपलक जाऊन पोहोचतो तब्बल 23 या आकड्यावरती. 23 धावा धावपलका वरती लागलेत. जरी पहिल्या षटकामध्ये 12 धावा आल्या त्यानंतरच्या चेंडूमध्ये 10 धावा आल्या आणि तिसरा षटक घेऊन आला सूर्यकांत गोगावले. त्याला माहित आहे पहिल्या 2 षटकामध्ये जरी धावा जास्त झाल्या असल्या तरी मला या षटकामध्ये धावा कमी करायच्या द्यायच्या आहेत प्रतिस्पर्धी संघाला. याला पहा चेंडूला फिरकावून दिला डीप रिजन मध्ये. तिथे मात्र क्षेत्ररक्षक आहे लक्ष्मण शेडगे. वन बाउंड चेंडूला जज करेल फेकी करेल तोपर्यंत 2 धावा यशस्वीरित्या पूर्ण केल्या जात आहेत. 25 धावा धावपलकावरती आतापर्यंत लागलेत. 25 धावा धावपलकावरती लागलेत आतापर्यंत. जर आपण पाहिलं तर एका गाड्याच्या मोबदल्यामध्ये राकेश अजून मैदानाच्या आतमध्ये तळ ठोकून बसताय. राकेशच्या बॅट मधून आतापर्यंत 2 षटकार आलेत आणि राकेशकडे जितकी स्ट्राईक देणं असेल तितके स्ट्राईक राकेशला घेणं गरजेचं असेल धावली संघासाठी सॉरी बामनोली संघासाठी. याला पहा बॅटची एज लागली जाते. काय घडलं जात आहे पंचांचं बोट आकाशाकडे. इथे मात्र राकेशची खेळी संपुष्टात. विकेट सॅक्रिफाईस करायचं होतं परंतु जितून थोडी चुकी केली. जर जितू जागेवरच थांबला असता तर राकेशकडे स्ट्राईक आली असती. जरी जितू विकेटची गेली असती तरी राकेश नाराज झाला नसता कारण राकेशची नजर बॉलवरती बसली होती. राकेश मोठमोठे फटके मारत होता आणि तोच फलंदाज माघारी परतला गेलाय. नवीन फलंदाज मैदानाच्या आतमध्ये विकी येतोय. यानंतरची मॅच असेल एका बाजूला असेल गाठवण तर दुसऱ्या बाजूला असेल जाधव उमरी. दोन्ही संघाच्या संघनायकांनी यायचं आहे. गाठवण संघ गणेश भगत आणि जाधव उमरी संघ तुकाराम जाधव. आपण लगेचच यायचं आहे. याला पहा आखो टप्प्याचा चेंडू. चेंडू हवेत आहे. उंची जास्त लांबी कमी. परंतु चेंडू नो मॅच लँड मध्ये पडतोय. वन बाउंड चेंडूला सचिन शेडगे जज करतोय. फेकी करेल नॉट ट्राय करा तोपर्यंत एक धाव अंकित केली जाईल. 2 धावा अंकित केल्या जातात. 2 धावीने धावपळक पुढे जाते. धावपळक जाऊन पोहोचतो तब्बल 27 या आकड्यावरती. उर्वरित या षटकातील चेंडू बाकी आहेत. मोठे फटके मारावे लागणार आहेत. 35 धावांचं जरी टार्गेट ठेवलं तरी एक चांगली फाईट तुम्ही देऊ शकता. याला पहा काय घडलं जाते. पंच आमच्याकडे वळले जातात. व्हाईट बॉलचा इशारा येतोय. एक धाव अतिरिक्त धावपळकावरती अंकित केली जाईल. एका धावीने धावपळक पुढे जाते. धावपळक जाऊन पोहोचतो तब्बल 28 या आकड्यावरती. तुम्ही 35 टार्गेट जर पारंबे संघासमोर ठेवता तर बामनोली संघाला एक चांगली फाईट देता येईल. कारण तुमचा जर पारंबे संघ जर पाहिला तर चांगली बॅटिंग लाईन आहे. विजय चव्हाण सारखा एक अष्टपैलू खेळाडू आहे. षटका किंग म्हणलं तर नागेश शेडगे आहे. लक्ष्मण शेडगे आहे. सचिन आहे. अजय आहे डावखुरा फलंदाज.
प्रशांत आहे, अशी मोठमोठी नावं आहेत या संघामध्ये। याला फार मोठा फटका आलाय, तिथे मात्र सचिन शिर्के आहे, परंतु सचिन शिर्केच्या अवकेच्या बाहेरचा चेंडू जातोय सीमारेषा पलीकडे, सहा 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 धावांसाठी। छत्रपतींचा छावा या मिळाल्या सहा धावा, विक्की ब्रँडेड षटकार येतोय। ज्या फटक्याची गरज होती तो फटका मात्र आलाय, धावपलका वरती जातो, धावपलक जाऊन पोहोचलो तब्बल 34 या आकड्यावरती दोन गड्याच्या मोबदल्यामध्ये। आणि मी म्हटलं होतं की 35 ते 40 धावांचं तुम्ही टार्गेट ठेवता तर तुम्हाला चांगली फाईट करता येईल। आणि पहा, ज्या षटकाची गरज होती तो षटकार मात्र आलाय। शेवटचा बॉल आहे मार्गस्थ, 34 धावा धावपलकावरती लागले, या चेंडूवरती एक जर मोठा फटका येतो तर एक चांगली धावपलक पाहायला मिळेल। याला पहा, अकूट टप्प्याचा चेंडू, चेंडूला फिरकावून दिलाय, चेंडू जातो डी झोन मध्ये, एक धाव अंकित केली जाईल। 35 धावा धावपलकावरती लागले, 36 धावांची गरज आहे पारंभ्य संघाला, 18 चेंडू 36 धावा बनवायचे आहेत पारंभ्य संघाला, आणि 18 चेंडू मध्ये 36 धावा रोखायच्या आहेत बामडोली संघाला। यानंतरची मॅच आहे, एका बाजूला आपण पाहणार आहोत घाटवन, दुसऱ्या बाजूला आपण पाहणार आहोत जाधव उमरी। चला, दोन्ही संघाचे संघनायक आपण या, जाधव उमरी संघाचा संघनायक आणि घाटवन संघाचा संघनायक आपण लगेचच या टॉस करणार आहोत। गणेश भगत, विनंती असेल आपल्याला या, त्याचबरोबर तुकाराम जाधव, माझा आवाज जर तुमच्यापर्यंत पोहोचत असेल तर या। चला, जाधव उमरी संघाचा राकेश जाधव, माफ करा राकेश सावंत, आपण या, लगेचच यायचं आहे, विनंती असेल टॉस करण्यासाठी। गणेश भगत या ठिकाणी सज्ज झालेत, घाटवन संघाचा संघनायक, आपण देखील या, विनंती असेल। चला, जाधव उमरी संघाचा संघनायक, त्याचबरोबर घाटवन संघाचा संघनायक, तर या ठिकाणी आपण पाहतोय घाटवन संघाचा संघनायक गणेश भगत आहे, त्याचबरोबर जाधव उमरी संघाचा संघनायक या ठिकाणी उपस्थित आहेत। बीसीसी एक हॉस्पिटलचे असोसिएशनचे विद्यमान अध्यक्ष माननीय श्री सुभाषजी जाधव यांच्या शुभास्ते टॉस केला जातोय। राकेश सावंत आपण लगेचच या, चला बाबडोली संघ आपण लगेच क्षेत्ररक्षण सजवून घ्यायचं आहे, विनंती असेल। प्रारंभ संघाची स्ट्रायकर जोडी मैदानाच्या आतमध्ये लगेचच पाठवायची आहे। चला राकेश सावंत, थोडा रनअप ठेवा, विनंती असेल, कारण आपल्याला सूचना देऊन सुद्धा आपण लेट येत आहे, कारण की एक इनिंग संपल्यानंतर लगेचच टॉस केला जातो, विनंती असेल। चला गणेश भगत आपण देखील या, उपस्थित दादा यांच्या शुभ हस्ते टॉस केला जातोय। आपण पाहतोय राकेश सावंत आहेत एका बाजूला, तर एका बाजूला गणेश भगत आहेत। जाधव उमरी संघाने टॉस केलाय, यावेळेला जाधव उमरी संघ टॉस जिंकलाय, टॉस जिंकलाय, काय निर्णय असेल? बॉलिंग प्रथम तर क्षेत्ररक्षण निवडले तुम्ही, परंतु तुमच्या समोर एक घाटवन संघ आहे, एक मोठा संघ आहे, काय रणनीती असेल आणि किती धावांपर्यंत तुम्ही त्यांना रोखू शकता? मी त्यांना 35 पर्यंत रोखू शकतो, 30-35। नक्कीच या स्पर्धेबद्दल काय दोन शब्द सांगाल? खूप छान आहे, नक्कीच मी जाईन गणेश भगत यांच्याकडे। पहिली मॅच तुम्ही जिंकलाय, आता तुम्हाला प्रथमतः टॉस हारलाय तुम्ही, परंतु तुम्हाला फलंदाजी करायची आहे, समोर एक जाधव उमरी संघ आहे, काय रणनीती असेल आणि किती धावांपर्यंत तुम्ही मजल मारू शकता? बघू, आम्ही 40 ते 35 धावापर्यंत आम्ही जाण्याचा प्रयत्न करू। बघू आता मग त्यांची बॉलिंग वरती
कसे काय याच कॅप्टन म्हणून कोणावरती विश्वास असेल? कॅप्टन म्हणून आमचे आहेत मोठे भाऊ आहेत आमचे, त्यांच्यावरती नक्कीच दोन्ही संघांना खूप खूप शुभेच्छा असेल, बेस्ट ऑफ लक असेल. जव्या मैदानाच्या आतमध्ये पहिला चेंडू होता, ऑर्कर पतीचा चेंडू होता. चेंडूची बॅटची एज लागली, चेंडू पाठीमागच्या दिशेला जातोय, एक धाव अंकित केली जाईल. आपण पाहतोय एका बाजूला बामणोली संघ आहे तर दुसऱ्या बाजूला पारंबे संघ आहे. बामणोली संघाने प्रथमता फलंदाजी केली. छत्तीस धावांचं टार्गेट पारंबे संघासमोर ठेवलंय आणि पारंबे संघाची स्ट्रायकर जोडी आपण मैदानाच्या आतमध्ये पाहतोय. एका बाजूला विजय चव्हाण तर दुसऱ्या बाजूला नागेश शेडगे, ही जोडी पाहतोय. याला पहा बॅटची एज लागली होती, चेंडू पाठीमागच्या दिशेला डी झोन मध्ये जातोय, एक धाव अंकित केली जाईल. जर आपण पाहिलं तर विजय चव्हाण पाठीमागच्या मॅचचा मेन ऑफ द मॅचचा मानकरी देखील होता. आणि जर आपण पाहिलं तर राकेश आहे गोलंदाजी मार्कवरती, तो देखील पाठीमागच्या मॅचचा मेन ऑफ द मॅचचा मानकरी होता. म्हणजे दोन्ही खेळाडू एक एक मॅच जिंकले आणि एक एक मॅचचे मेन ऑफ द मॅचचे देखील मानकरी आहेत. आज एकमेकांसमोर तुंबळ युद्ध रंगलंय. याला पहा बॅटची एज लागली जाते, क्षेत्ररक्षक आहे, एक धाव अंकित केली जाईल. एका धावीने धावफलक पुढे जाते, धावफलक जाऊन पोहोचतो तब्बल तीन आकड्यावरती. पॉवर प्लेचं षटक आहे, पॉवर प्लेच्या षटकामध्ये मोठमोठे फटके मारणे गरजेचं आहे. परंतु राकेश पा चांगली फलंदाजी त्याच्या माध्यमातून पाहायला मिळाली. आता गोलंदाजी देखील चांगली करतोय, विजय सारख्या खेळाडूला बांधून ठेवलंय, अक्षरशः बेड्या ठोकल्यात. याला पहा अकोट टप्प्याचा चेंडू, चेंडूला एक्स्ट्रा कव्हरच्या रिझन मध्ये फिरकावून दिला. चेंडू होतोय वन बाउन्स टू बाउन्स सीमारेषेच्या पलीकडे, चार धावांसाठी फरार. नागिच्या बॅटमधून पहिला चौकार येतोय. ज्या पद्धतीने कासफटा टेनिस क्रिकेट पटलावरची ही दोन मोठी नावं आहेत, एका बाजूला नागेश शेडगे आहे तर दुसऱ्या बाजूला विजय चव्हाण आहे, तर गोलंदाजी मार्कवरती राकेश आहे. तिन्ही जर खेळाडू पाहिले तर टेनिस क्रिकेटच्या पटलावरती अक्षरशः मोठी नावं आहेत. कित्येक काळ क्रिकेटचं अधिराज्य या खेळाडूंनी गाजवलंय. आज जर पाहिलं तर धावपळकावरती जातो, धावपळक जाऊन पोहोचतोय तब्बल सात आकड्यावरती. प्रत्येक षटकांमध्ये तुम्हाला बारा धावा बनवाव्याच लागणार आहे, बाराची सरासरी आहे. पारंबाई संघाला बारा धावा कंपल्सरी प्रत्येक षटकामागे बनवावे लागतील. याला पहा दिशाहीन गोलंदाजी, पंच आमच्याकडे वळले जातात. व्हाइट बॉलचा इशारा येतोय, एक धाव धावपळकावरती अंकित केली जाते. आठ धावा धावपळकावरती लागलेत आतापर्यंत. जर आपण पाहिलं तर चार चेंडूंचा खेळ समाप्त झालाय. चार चेंडूमध्ये राकेशने आठ धावा खर्च केलेत, चांगली फलंदाजी त्याच्या माध्यमातून देखील पाहायला मिळाली. आता मात्र गोलंदाजी करतोय. याला पहा खोलवर टप्प्याचा चेंडू होता, या चेंडूवरती देखील एक धाव अंकित केली जाईल. तिथे मात्र क्षेत्ररक्षक करत असताना जितू होते, अतिशय चांगली फेकी त्यांच्या माध्यमातून पाहायला मिळाली, रनआउटची संधी होते. परंतु पहा एक नशीबवान आहे नागेश, नऊ धावा धावपळकावरती लागलेत. शेवटचा चेंडू आहे, शेवटच्या चेंडूवरती मोठा फटका येणं गरजेचं असेल पारंबे संघासाठी, कारण नऊ धावा धावपळकावरती लागलेत आतापर्यंत. परंतु अजूनही एक जमेची बाजू आहे की अजूनही एकही विकेट गेली नाही. याला पहा खोदून काढण्याचा प्रयत्न होता चेंडूला, बॅटची एच लागली जाते. पाठीमागच्या दिशेला चेंडू जातोय, दहा धावा धावपळकावरती आतापर्यंत लागले. आता मात्र समीकरण असेल बारा चेंडू सव्वीस धावा, सव्वीस धावा बारा चेंडूंची गरज आहे. पहा तेराच्या सरासरीने खेळायचं आहे, दहाच्या सरासरीने खेळायचं होतं, परंतु आता मात्र तेराच्या सरासरीने पारंबे संघाला खेळावं लागणार आहे. यानंतरची एक मोठी पिक फाईट तुम्हाला पाहायला मिळेल. एका बाजूला घटवन संघ तर दुसऱ्या बाजूला जाधव उमरी संघ पाहायला मिळेल. वैयक्तिक पहिलं आणि सांघिक दुसरं षटक घेऊन आला युवराज गोलंदाजी मार्क वरती. पहिल्या षटकामध्ये दहा धावा खर्च केल्या तर राकेशने. आता मात्र समीकरण आहे बारा चेंडू मध्ये सव्वीस धावांची गरज आहे. परंतु पारंबे संघाची एक जमेची बाजू आहे की अजून आघाडी जोडी मैदानाच्या आतमध्ये तळ ठोकून बसले. अजून विजय चव्हाण आणि नागेश शिर्के सारखी आक्रमक जोडी मैदानाच्या आतमध्ये आहे. कित्येक काळ या खेळाडूने होत्याच नव्हतं केलंय, कित्येक
वेळा या खेळाडूने संकटातून आपल्या संघाला वाचवले. याला पहा डान्सिंग द विकेट पुढे मारण्याचा प्रयत्न चेंडू येतोय लॉंग ऑन रिझर्व मध्ये. तिथे मात्र क्षेत्ररक्षक आहे फेकी करेल तोपर्यंत दोन धावा अंकित केल्या जातील. दोन धावे धावपळक पुढे जाते. धावपळक जाऊन पोहोचलो तब्बल 12 या आकड्यावरती. आपण पाहतो या ठिकाणी खास गावावरून अनावळे पेट्री ग्रुप ग्राम पंचायतीचे नवनिर्चित सदस्य गणेशजी माने हे देखील उपस्थित आहेत. त्याचबरोबर पूर्ण अनावळे संघ या ठिकाणी उपस्थित झालाय. खास गावावरून आले त्यांचं देखील या स्पर्धेच्या माध्यमातून सरसे सरसे स्वागत करतो. आणि आलेल्या सर्व प्रेक्षकांचं याला पहा मोठा फटका आला. चेंडूला फिरकावून दिलाय. उंची जास्त परंतु लांबी कमी आहे. क्षेत्ररक्षण चेंडू खाली होता परंतु पहा काय घडलं जातंय इथे. मात्र पहा मोठी चूक आणि चुकीला माफी नाही मित्रांनो. अक्षरशः झेलची संधी होती. नागेश शेडगेला माघारी परतावं लागणार होतं परंतु झेल इथे धरणीला दान केला. विकी कडून मात्र एक मोठी चुकी होती आणि या चुकीला क्रिकेटमध्ये मित्रांनो माफी नाही. नागेश शेडगेला जीवदान दिलंय. म्हणजे नागेश शेडगे जर ही मॅच पारंबे संघाला जिंकून देतोय तर नक्कीच खापर सर्व विकी वरती फोडलं जाईल. कारण एक मोठी संधी होती. मोठा मासा गळाला लागला होता परंतु पहा क्रिकेटमध्ये चुकीला माफी नाही. तेरा धावा धावपळका वरती लागलेत. आणि जर आपण पाहिलं याला पहा चेंडूला फिरकावून दिलाय मिड विकेट रिझर्व मध्ये. तिथे मात्र क्षेत्ररक्षक आहे. तिथे देखील थोडा क्षेत्ररक्षक भंबल होतोय. दोन धावा अंकित केली जाईल. दोन धावीने धावपळक पुढे जाते. धावपळक जाऊन पोहोचलं 15 आकड्यावरती. कालचा सामना जर आपण पाहिला ऑस्ट्रेलिया विरुद्ध पाकिस्तान ही एक मॅच पाहिली. सेमीफायनलची मॅच होती. हसन अलीने एक झेल सोडली. मला वाटतंय मेथवेडची कॅच झेल सोडली. आणि त्यानंतर मेथवेडने अक्षरशः पाकिस्तानच्या तोंडातून घास हिरकावून घेतला. अक्षरशः तीन बॉलमध्ये तीन बॅक टू बॅक षटकार मारले आणि ऑस्ट्रेलिया संघ मात्र विजयी झाला. याला पहा अकूट टप्प्याचा चेंडू. चेंडूला लॉप केलाय. चेंडू होतोय सक्सेसफुल. चेंडू जातोय बॅक. बिग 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 षटकार विजयचा वन ब्रँडेड षटकार येतोय. 21 धावा धावपळका वरती लागले. 36 धावांचा पाठलाग करायचा आहे म्हटल्यानंतर विजय चव्हाणने पहिले षटक मात्र संयमी खेळी केली. आता मात्र आक्रमकता दाखवतोय. आपली बॅट तळपावतोय. सीमारेषेला आग लावतोय. आणि त्याला माहित आहे मला शेवटपर्यंत मॅच मध्ये राहायचं आहे. उभं राहायचं आहे. आणि अक्षरशः जरी मला पहिले मी चेंडू संयमी खेळले तरी येणारे चेंडू मला खराब चेंडू भेटू शकतील. आणि त्या खराब चेंडूवरती मी मोठं प्रहार चढवू शकतो. याला पहा पुन्हा एकदा स्वतःला गिरकी घेतली होती. चेंडू कार्पेटच्या सायन स्क्वेअर लेन रिझर्व मध्ये जातो. तिथे मात्र क्षेत्ररक्षक आहे. एक धाव पूर्ण केल्या जाते. दुसऱ्या धावेचा प्रयत्न केला जातोय. परंतु दोन्ही फलंदाज एकमेकांना थांबवतायत. चांगली रणरीती आहे मैदानाच्या आतमध्ये. दोन्ही फलंदाज क्रीजमध्ये सेफ आहेत. धावपळकावरती जातो. धावपळक जाऊन पोहोचतो तब्बल 22 आकड्यावरती. 7 चेंडू मध्ये अजूनही 14 धावांची गरज आहे. या चेंडूवरती जर एखादा मोठा फटका येतो तर पारंबे संघ कमबॅक करू शकतो. हा चेंडू जर डॉट जातोय तर बामणोली संघ कमबॅक करू शकतो. हा चेंडूवरती सर्व काही निर्भय आहे. पा अकोट टप्प्याचा चेंडू. चेंडूला लॉप केलाय. चेंडू जातोय सक्सेसफुल. चेंडू जातोय बिग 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 षटकार. नागेश शेडकेच्या बॅट मधून बिग बिग षटकार येतोय. 28 धावा धावपळकावरती लागले. ज्या षटकाराची गरज होती तो षटकार आलाय. पहा ज्या मॅच मध्ये नागेश शेडगेला एक जीवदान मिळालं होतं त्या जीवदानाचा कितपत फायदा उचलला नागेशने. कालच्या मॅच मध्ये ज्या पद्धतीनं मेथवेडनं अख्ख्या ऑस्ट्रेलियाला आणि अख्ख्या जगाला वेड लावलं त्याच पद्धतीनं नागेशनं देखील पहा या ठिकाणी एक झेल सुटला गेला आणि अक्षरशः प्रेक्षकांची मनं जिंकतोय. 28 धावा धावपळका वरती लागलेत. आता मात्र समीकरण येऊन पोहोचलंय. 6 चेंडू 8 धावा. 8 धावा 6 चेंडू. अजूनही स्ट्रायकर जोडी मात्र मैदानाच्या आतमध्ये तळ ठोकून बसले. पाठी मॅचची मॅच जरी आपण पाहिली जांभळकर विरुद्ध पारंबे या आघाडीच्या जोडीनंच अक्षरशः 41 धावा बनवले. आता या मॅच मध्ये पहा 36 धावांचं टार्गेट आहे. अजूनही एकही विकेट गेली नाहीये. ही मॅच देखील दोन आघाडीची स्ट्रायकर जोडीच मात्र ही मॅच देखील पूर्ण करेल का याच्याकडे देखील सर्वांचं लक्ष असेल. नवीन गोलंदाज जितू येतोय गोलंदाजी मार्क वरती.
सहा चेंडू मध्ये आठ धावांची गरज आहे। लॉरेन से डरकर नौका पार नहीं होती और कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती। मित्रांनो पा यावेला काय घडलं जाते, डॉट चेंडू पाहायला मिळते, निर्धाव चेंडू ची सांगता पाहायला मिळते। प्रत्येक चेंडू मध्ये समीकरण बदलले जाईल। मित्रांनो पाच चेंडू आठ धावा, पहिला चेंडू डॉट आलाय, जितूने पहिला चेंडू डॉट फेकला, चांगली लाइन चांगली लेंथ आपल्याला पाहायला मिळाली। याला पा कुट टप्प्याचा चेंडू, चेंडूला फिरकावून दिलाय, चेंडू जातोय सरळ सीमारेषेच्या पलीकडे। विजय चव्हाण ब्रँडेड षटकार येतोय। जर आपण पाहिलं तर विजय चव्हाण एक मोठं नाव आहे। मी सातत्याने सांगत असतो की मित्रांनो टेनिस क्रिकेटचा एक बाहुबली सुमित ढेकळे त्याच्या समोर आणि त्याच्या समेत हा क्रिकेट खेळलाय, त्याच्यापासून क्रिकेटचे धडे हा शिकलाय आणि त्याच जोरावरती आज पहा मैदानाच्या आतमध्ये अतिशय चांगली फलंदाजी त्याच्या माध्यमातून पाहायला मिळतोय। एनएसपी स्पोर्ट मधून सातत्याने खेळत असतो मीरा भाईंदर, या ठिकाणी आपलं वर्चस्व गाजवत असतो। मोठमोठ्या स्पर्धेमध्ये देखील आपली वर्णी लागली जाते आणि का लागू नये मित्रांनो, कारण की तुम्ही चांगला खेळ करत असाल तर तुमच्या तुम्हाला मोठमोठ्या स्पर्धेमध्ये सहभागी केलं जातं। पुन्हा एकदा गोलंदाजी मार्क वरती जीतू सज्ज होते। आता मात्र समीकरण येऊन पोहोचलंय, तीन चेंडू मध्ये दोन धावांची गरज आहे। आघाडी जोडी अजूनही मैदानाच्या आतमध्ये तळ टोकून बसले। जर आपण पाहिलं तर विजय चव्हाणच्या बॅट मधून देखील दोन षटकार आलेत, वैयक्तिक एकोणीस धावांवरती खेळतोय। यावेळेला पाच चेंडूला एक्स्ट्रा कव्हरच्या रिजन मधून सरळ सीमा रेषा पलीकडे तो चेंडू जातोय, बिग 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 षटकार। या षटकाराने मात्र पारंबे संघ विजयी होतोय। ज्या पद्धतीने महेंद्र सिंग धोनी षटकाराने विजयी घोषित करतो त्याच पद्धतीने विजय चव्हाणने देखील विजय घोषित केला षटकाराच्या सहाय्याने। वैयक्तिक विजय चव्हाणने मात्र तीन षटकार खेचले आणि तीन षटकाराच्या सहाय्याने 25 धावांचं योगदान आपल्या संघासाठी दिलंय। या मॅचचा देखील मेन ऑफ द मॅचचा मानकरी ठरतोय मित्रांनो, नो डाऊट विजय चव्हाण ठरतोय मेन ऑफ द मॅचचा मानकरी। आपण पाहतोय विजयी संघाचं हार्दिक अभिनंदन असेल, त्याचबरोबर बाबनोली संघाचं देखील कौतुक असेल। आपण या स्पर्धेमध्ये सहभागी झाला, चांगला खेळ दाखवला, त्याबद्दल देखील कौतुक असेल। चला जाधव अमरी संघ आपण लगेचच क्षेत्ररक्षण सजवून घ्यायचं आहे। विजय चव्हाण आपण लगेचच यायचं आहे आणि या पाठीमागची मॅच झाली होती जाबरवाडी विरुद्ध बामनोली, त्या मॅचचा बामनोली संघाचा राकेश ठरला होता मॅन ऑफ द मॅचचा मानकरी। चला राकेश आपण देखील यायचं आहे, त्याचबरोबर विजय चव्हाण आपण देखील यायचं आहे। जाधव अमरी संघ आपण लाईनअप करून मैदानाचा ताबा घ्यायचा आहे, लाईनअप खूप महत्वाचे आहे मित्रांनो, विनंती असेल सुरेंद्र जाधव आपण लाईनअप करून मैदानाचा ताबा घ्यायचा आहे। तर आपण पाहिलं तर प्रारंभी संघ थोडासा अडचणीत होता पहिल्या षटकापासून, नंतर तदनंतर मात्र नागेशनं आणि विजयनं अतिशय चांगली खेळी केली। नागेशच्या बॅटमधून तब्बल एक षटकार एक चौकार आला आणि वैयक्तिक 14 धावांचं योगदान नागेशने देखील दिलंय आपल्या संघासाठी। म्हणूनच मी म्हणतो लॉरेन से डरकर नौका पार नाही होती, अरे लॉरेन से डरकर नौका पार नाही होती और कोशिश करणे वाल्यांची हार कभी नाही होती। मित्रांनो तुम्ही प्रयत्न करत राहा, कष्ट करत राहा, विजय तुमचा नक्कीच आहे। या ठिकाणी आपण पाहतोय खास सातारवरून पेट्री अनावळे अनावळेवाडी ग्रुप ग्रामपंचायतीचे सरपंच विद्यमान सरपंच अमोलजी जाधव हे देखील या ठिकाणी उपस्थित आहेत, त्याचबरोबर त्यांची सर्व टीम या ठिकाणी उपस्थित आहेत। राहुल माने आहेत, अजय खामकर